नमस्कार, स्वागत आहे तुमचं निकिता रंगोली या माझ्या यूट्यूब चॅनलवर। आजच्या एका व्हिडिओमध्ये 2 बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवणार आहे। दोघी बॉर्डर रांगोळ्या अतिशय सोप्या आणि दिसायला अतिशय सुंदर, अतिशय वेगळ्या अशा आहेत। आणि विशेष म्हणजे आजच्या ज्या रांगोळ्या आहेत त्यासाठी मी कुठल्याही साहित्याचा वापर केलेला नाही। फक्त हा जो पांढऱ्या रांगोळीसाठी जी मी बॉटल वापरते तेवढ्या फक्त एका बॉटलचाच वापर करण्यात आलेला आहे। आणि अगदी मोजके रंग आणि अगदी मोजकेच म्हणजे 2 ते 3 रंगांचा वापर करण्यात आलेला आहे। अशा आजच्या रांगोळ्या अतिशय सोप्या आणि अतिशय सुंदर आणि अतिशय मनमोहक आहे। तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि आजच्या रांगोळ्यांपैकी तुम्हाला पहिली डिझाईन सगळ्यात जास्त आवडली की दुसरी ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा। आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।